तीन पिलर्स पाहिलेत ना आपण, अपर्चर, आयएसओ आणि शटर स्पीड. तीन पिलर्स आहेत फोटोग्राफीचे, अंडरस्टँड केलं. या तिघा इमेजला मिळून जे बनतं त्याला म्हणतात एक्सपोजर. ओके. फोटोग्राफीमध्ये ना एक्सपोजर वर्ड जो आहे तो खूप जास्त आपण युज करतो की माय एक्सपोजर व्हॅल्यू इज सो अँड सो, एक्सपोजर का नाही असं विचारतात. पण व्हॉट एक्झॅक्टली अन एक्सपोजर मीन्स ते आपल्याला अंडरस्टँड करायचं. फर्स्ट थिंग, कुठलीही इमेज क्लिक करायसाठी एक सर्टन अमाऊंट ऑफ लाईटची गरज असते, राईट. एक्स अमाऊंटची लाईटची गरज. पकडून चल माझी ही इमेज, याच्यामध्ये हा जो पार्ट आहे आणि हा पार्ट खूप ब्राईट दिसतोय तुला, लाईट तिकडून जास्त येतोय. गॅलरीमध्ये बसले मी, इकडे अंधार आहे, इकडून लाईट नाही पडते, पण इकडे येलो कलरची जी भिंत त्याच्यावर लाईट पडून रिफ्लेक्ट होतो. ऑफिसमध्ये जेव्हा मी असतो त्यावेळेला बघ पूर्णपणे एक्सपोजर प्रॉपर पूर्ण चांगला दिसतो. का? कारण तिकडे लाईटिंग मी त्या पद्धतीने केलेली आहे की जेणेकरून जेवढी मला गरज आहे माझ्या इमेजमध्ये लाईट कॅप्चर करायची तेवढी प्रॉपर लाईट अलग अलग अँगलवरून मी दिलेली आहे. इथे प्रॉब्लेम काय की आता राईट नाव आय डोंट हॅव एनी कंट्रोल ऑन अ सिच्युएशन. Whatever the light is coming from the sun, that entire is getting reflected in my camera, and that's the reason this uneven kind of situation which we are getting. Same, what exactly an exposure means, the amount of light required to register image on a sensor, we call it as the exposure. He लिहून घे, sentence खूप important आपल्याला. And exposure means the amount of light. Exposure means an amount of light required required to register an image on the sensor. Image on sensor. म्हणजे आपला एक्सपोजर तू काय बोलला तिघांचं मिळून आहे काय? आयएसओ आणि अपर्चर, शटर आणि आयएसओ तीन जे पिलर आहेत ना फोटोग्राफीचे, ते तिन्ही पिलरचे अपर्चर, शटर, आयएसओ. ओके. अपर्चर, शटर आणि आयएसओ पिलर्स आहेत. हे तिन्ही पिलर कंबाईनली फॉर्म करतात एक्सपोजर, म्हणजे ते कंट्रोल करतात. अपर्चर, शटर आणि आयएसओ तीन पिलर आहेत फोटोग्राफीचे मिळून. आणि एक्सपोजर म्हणजे काय, कॅप्चर करायला मला जेवढ्या अमाऊंट ऑफ लाईटची गरज असते त्याला आपण म्हणतो एक्सपोजर, राईट. जर एक्सपोजर कमी असेल तर अमाऊंट ऑफ लाईट कमी आहे, माझी इमेज डार्क होणार. एक्सपोजर पाहिजेपेक्षा जास्त असेल तर त्यावेळेला माझ्या इमेजमध्ये लाईट जास्त येणार आणि ती इमेज जास्त ओव्हर एक्सपोज होणार, राईट. आता ही खालचं जरा वाचशील माझ्यासाठी, हे वाला लाईन, ही वाली सेकंड वाली. इन फोटोग्राफी exposure is a critical element that determines what is recorded on a camera image sensor. Correct. Following three factors are necessary for controlling the exposure. एक aperture denoted by f number, ठीक है. Shutter speed defined in second or fraction of second, ठीक है. ISO sensitive rating scale. Right. Aperture, shutter आणि ISO तीन गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. आता aperture कशासाठी कामात येतं निखिल? अपर्चर लाईट सेट करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी. शटर म्हणजे स्पीड, त्याचा काय अमाऊंट ऑफ लाईट इज हिटिंग टू द फिल्म सेन्सर, म्हणजे किती अमाऊंट आपली लाईट हवी आहे. परफेक्ट. आणि थर्ड आयएसओ काय होतं रे ते, फोकस. सांग मला आयएसओ आपण जे अंडरस्टँड केलं आता, आयएसओ एक्झॅक्टली काय असतं आणि ते कसं आपल्याला हेल्प करतं. आयएसओ ऍक्च्युली आपण काय बोलतो ते लाईट सेट करतो रे, म्हणजे डेप्थ ऑफ द फील्ड किंवा आपण सेट करतो ना. सिंपल. आयएसओ म्हणजे तुझी बघ लाईट आहे, तुला पहिले अपर्चरने कंट्रोल होणार, लेन्समध्ये लाईट येते, बरोबर. ती आल्यानंतर ती लाईट जाते तुझ्या पेंटाप्रिझम मध्ये, पेंटाप्रिझम मधून खाली आल्यानंतर शटर तिला कंट्रोल करतं. शटरने कंट्रोल केल्यानंतर जी लाईट सेन्सरवर कॅप्चर होते ती किती कॅप्चर होते ते आयएसओ सांगतो. आयएसओ सेन्सर मध्ये येतो, शटर स्पीड मध्ये येते पेंटाप्रिझमच्या खाली, आणि अपर्चर लेन्सच्या मध्ये येतं. आता याच्यामध्ये अंडरस्टँड करायचंय की आयएसओ, शटर स्पीड आणि अपर्चर तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला तुझी जी इमेज आहे त्या इमेज मध्ये तुला डिझायर रिझल्ट मिळतो. अपर्चर, शटर आणि आयएसओ या तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्र आपल्याला कराव्या लागतात ना त्यावेळेला आपल्याला इमेज मध्ये प्रॉपर बॅलन्स पण येणार. सायमल्टेनियसली तुझे डेप्थ ऑफ फील्ड आणि तुझं जे मोशन ब्लर आणि मोशन फ्रीज आहेत ते प्रॉपर रेकॉर्ड होईल. करेक्ट.
तर हे जे पर्टिक्युलर चीज आहेत ते मला माझ्यासाठी जरा रीड कर. हे मला these three cameras and lens controls work together to regulate the amount of light that makes it to the light sensitive surface, aperture, shutter speed, ठीक है, and the sensitivity of the surface, film or digital ISO, ठीक है. Not only do those three controls affect the light of photography, but they also have unique side effects. Aperture controls the depth of field, shutter speed can blur or freeze the action, ठीक है, and ISO can be add or subtract film grain or digital noise from an image, ठीक है. मला सेकंड वाला पॉइंट समजा ना फक्त. Not only do these three controls the effect of light of a photograph, but they also have unique side of effects. बघ मी तुला काय सांगितलं होतं, अपर्चरला 2 ॲरो बनवायला सांगितले होते, शटर स्पीडला 2 ॲरो बनवायला सांगितले होते, आयसोला पण 2 ॲरो सांगितले होते. पहिला तिघांचं पहिलं काम आहे काय टू कंट्रोल दी अमाऊंट ऑफ लाईट. अपर्चरचं शटरचं पण सेम आहे, आयसोचं पण सेम. आयसो पण लाईट कंट्रोल करतो, कमी केला तर लाईट कमी येणार, जास्त वाढवला तर लाईट जास्त येणार. तर ते सांगितलं की हे फक्त अमाऊंट ऑफ लाईटला कंट्रोल नाही करत, त्याचे युनिक साईड इफेक्ट पण आहेत. साईड इफेक्ट काय की जर शटर स्पीड तुझी जरूरतपेक्षा कमी असली तर तुझं मोशन ब्लर मिळणार, तुला सब्जेक्ट ब्लर होऊन जाईल. अपर्चर जरूरतपेक्षा जास्त कमी असला तर बॅकग्राऊंड ब्लर मिळून जाईल, जरूरतपेक्षा जास्त हायर असला तर बॅकग्राऊंड जो आहे तो तुझा क्लिअर दिसेल. तो सेकंड जो फॅक्टर सांगितलं होतं ना इकडचा वाला लाईन वाली, तो तिथे त्यांनी जो आहे तो एक्सप्लेन केलेला आहे. आता याच्यामध्ये बघ त्यांनी जी इमेज दाखवलेली आहे ही वाली, अप्परचे शटर आहे तिथं एकमेकांशी कनेक्टेड आहे, 1 2 3. तर हे असं एक्सपोजर ट्रँगल म्हणतात त्याला. एक्सपोजर ट्रँगल कसं काम करतं की जेव्हा तुला अप्परचं शटर आणि आयएसओ एक प्रकारे पर्टिक्युलर लेवलला घेऊन जावे लागतात, जे पण तुझी इमेज आहे त्यासाठी. आता ते कसं करणार आपण, तुला कळतंय, हा इमेज पाठवली होती तुला मी, पाठवलं तुम्हाला याच्यावर पाठवलेलं बरोबर. याच्यामध्ये बघ 1.4 ला जास्त लाईट येते, लाईट हा ब्लर होते. F32 ला लाईट कमी येते तर बॅकग्राऊंड ब्लर झाला. त्याचा स्पीड 1/1000 ला पूर्णपणे मोशन फ्रीज झालंय, 1/2 ला मोशन ब्लर झालेलं आहे. ISO 50 ला माझी इमेज पूर्णपणे क्लीन आहे, ISO 25600 ला माझी इमेज पूर्णपणे बेकार आहे, त्याच्यामध्ये खूप सारे ग्रेन्स आहेत. राईट, या 3 गोष्टी कळाल्या. आता आपण जेव्हा एक्सपोजर आहे ना, हे एक्सपोजरची सेटिंग कशी ऍडजस्ट करायची ते आपल्याला अंडरस्टँड करायचं. तर त्याच्यासाठी ना मी तुला एक हे पाठवतो. आता याच्यामध्ये बघ, कुठलीही इमेज जेव्हा तू क्लिक करतोस ना तर त्यावेळेला पर्टिक्युलर प्रोसेस आपल्याला फॉलो करावी लागते की आपण ना इंडिव्हिज्युअल फॅक्टर तर पाहिले की अपर्चर कशा पद्धतीने काम करतं, त्याचे साईड इफेक्ट काय आहेत, 2 कामं कुठले आहेत, शटरचे पण पाहिले आणि आयएसओचे पण पाहिले. पण तिघचे आहेत ना ते तुला कशा पद्धतीने कंबाईन यूज करायचे त्याच्यासाठी हा फॉर्म्युला आहे. ओके, हे बघ, हाऊ टू बॅलन्स अँड एक्सपोजर. थोडस ब्लर होईल, अपर्चर शटर आणि आयएसओ. राईट, पहिली स्टेप काय, यू विल डिसाइड व्हॉट यू वॉन्ट टू क्लिक. ठीक आहे, टाइप ऑफ फोटोग्राफी. आता मला सांग, टाइप ऑफ फोटोग्राफी कोणत्या प्रकारचे इमेजेस असू शकतात? एक समज म्हणजे पोर्ट्रेट असू शकतो, लँडस्केप असू शकतो. परफेक्ट. अजून काय काय असू शकतो, मोशन पिक्चर असू शकतो. मोशन पिक्चर झाला, पोर्ट्रेट झाला, लँडस्केप झाला, त्याच्यानंतर प्रोडक्ट झाला, प्रोडक्ट असू शकतो. त्याच्यासोबत आपण फॅशनचे इमेजेस असू शकतात, बरोबर, स्ट्रीट असू शकतो, खूप काही असू शकतं. राईट, म्हणजे तू पहिल्यांदा हे डिसाइड करणार की तुला काय कॅप्चर करायचं, काय कॅप्चर करायचे. डू यू वॉन्ट टू कॅप्चर अ पोर्ट्रेट पर्सन, you want to capture a landscape kind of shot, or you want to capture a macro kind of shot. करेक्ट, पहिलं कळलं, पहिलं क्लिअर आहे, फर्स्ट टॉपिक. सेकंड, आता सेकंड मध्ये काय लिहिलंय जरा वाचशील माझ्यासाठी? प्रायोरिटी ऑफ इमेज. ब्लर असेल तर अपर्चरचं काम आहे, किंवा मोशन फ्रीज और मोशन ब्लर करायचं असेल तर शटर सेट करावं लागेल. करेक्ट, ब्लर जर पाहिजे असेल मला तर अपर्चर मिळेल नॉर्मल ब्लर, बॅकग्राऊंड ब्लर. जर मोशन ब्लर पाहिजे असेल तर मला तर शटर स्पीड घ्यावी लागेल. राईट, कारण ब्लर जे आहे ते मला अपर्चर देतं, मोशन ब्लर शटर स्पीड देतं. आता मला सांग की पोर्ट्रेट जर कोणाचा फोटो काढायचा तर माझ्यासाठी पहिली प्रायोरिटी काय असतं? पोर्ट्रेटचा बॅकग्राऊंड ब्लर करायचं.
अपर्चर पहिलं फॅक्टर येणार. 3 गोष्टी आहेत, अपर्चर, शटर, आयएसओ, या तिघांचा सिक्वेन्स चेंज होतो प्रत्येक इमेज साठी. जर मला पोर्ट्रेट क्लिक करायचं तर मी कसं पहिला यूज करणार, देणार. देन सेकंड प्रेफरन्स विल बी द शटर स्पीड. बट इफ आय एम शूटिंग car which is a very fast moving car, then my preference will be shutter speed for first, aperture might be the secondary option for me, right? तर यांनी ते दिलेलं आहे, you will decide what you want to click. Second, priority कुठली आहे तुझ्या त्या इमेज साठी. Do you want to have a blur in your image or you want to have a motion freeze or motion blur in your image, depending upon what kind of subject you are trying to capture. Third thing काय दिलंय त्यांनी, reference to ISO. आयएसओ का, कारण आयएसओ जेव्हा तू कमी ठेवशील त्यावेळेला इमेज क्लीन येते. आयएसओ जर वाढवलं असतं इमेज खराब येणार, बरोबर, इमेज खराब येणार ना आयएसओ वाढवलं तर. तुम्ही तू सिच्युएशन मध्ये जा, कुठल्याही इमेजेस मध्ये जा, तिथे गेल्यानंतर पहिलं तुझं जे प्रेफरन्स असेल ते तुला काय करायचं, आयएसओ मिनिमम ठेवायचं. तेवढे तुला ठेवता येईल पॉसिबल, व्हॉट एव्हर द सिच्युएशन इज अलाउइंग यू. फॉर एक्झाम्पल राईट नाव इन अ डे लाईट आय कॅन कीप आयएसओ 100, कारण मला डे लाईट मध्ये 100 ठेवावं लागतं, खूप लाईट ऑलरेडी. बट इफ आय एम शूटिंग इन द नाईट विथ द कॅमेरा अँड आय डोंट हॅव एक्सटर्नल लाईट, आय डोंट हॅव एनी स्ट्रोब अलॉंग विथ मी, देन आय विल हॅव टू इन्क्रीज द आयएसओ. आयएसओ मी 800 घेऊन जाऊ शकतो, 3200 घेऊन जाऊ शकतो, डिपेंडिंग अपॉन ते माझा कॅमेरा कोणता आहे. प्रोफेशनल लेवलचा जर कॅमेरा असेल तर त्याच्यामध्ये 3200, 6400 ला पण तेवढे ग्रेन्स नाही मिळत जेवढे नॉर्मली बिगिनर लेवलच्या कॅमेरामध्ये भेटतात. करेक्ट. प्रेफरन्स सुद्धा आयएसओ तू दिलेला आहे, पहिलं मिळालं तर आयएसओ मिनिमम ठेवायचा आहे, ते समजून आपण घेतला. सेकंड, प्रेफरन्स टू द फॅक्टर्स कॉन्ट्रीब्युटिंग प्रायोरिटी ऑफ एन इमेज, हे लक्षात ठेवा. प्रेफरन्स टू द फॅक्टर कॉन्ट्रीब्युटिंग प्रायोरिटी ऑफ एन इमेज. मला लँडस्केप मध्ये माझी प्रायोरिटी काय होती, लँडस्केप मध्ये तुला म्हणजे काही ब्लर नको, ऍक्च्युली पूर्ण पिक्चर हवाय. प्रायोरिटी काय येणार मला, पहिल्यांदा अपर्चरची प्रायोरिटी येणार. अपर्चर मला ठेवावं लागेल 22च्या आसपास या 16च्या आसपास. सेकंड येणार शटर स्पीड, सेकंडरी ऑप्शन. तेच जर मला पोर्ट्रेटसाठी पाहिजे असेल तर प्रायोरिटी मला पोर्ट्रेटसाठी काय होणार, अपर्चर विल बी द प्रायोरिटी. अपर्चर तुम्हाला मिनिमम ठेवायचा आणि बाकी शटर स्पीड करू शकतो. बरोबर, राईट. जिथपर्यंत कळलं का याच्यामध्ये इश्यू. नाही समजलं. ओके, आपण आता सेकंड लिमिट बघूया. हा पाठवला ना मला, हा पाठवला मी तुला, तू लिहून पण घे, किंवा लिहून पण घेतो. नाही मी नंतर ना क्लास संपल्यावर मी लिहून ठेवल माझ्या इथे. हा, तुझ्या हिशोबाने जर तुला रिवाइज करायला त्याला. आता बघ, त्याच्यानंतर काय, यू विल चेक द एक्सपोजर मीटर. म्हणजे काय ते समज, मी पोर्ट्रेचर घेतला, पोर्ट्रेचर साठी मी अपर्चर ठेवला 1.2. ओके, मला अपर्चरला मी हे दिलं, फॉर एक्झाम्पल माझी अपर्चर फिक्स 1.2, तर मला 1.2 घ्यायचा, मी 1.2 घेतला, आयएसओ 100 ठेवला. दोन जे फॅक्टर्स आहेत माझे त्याची परफेक्ट झाली माझ्यासाठी, त्यांना मला हलवायचं नाहीये. नाव आय हॅव द थर्ड फॅक्टर विच इज द शटर स्पीड. सो मग मी एक्सपोजर मीटरला रिडिंगला चेक करणार. तुझ्या कॅमेरामध्ये बघ एक अशी लाईन दिसायची, ते मला ज्याला आपण एक्सपोजर मीटर म्हणतो. हे बॅलन्स जेव्हा 0 वर असतं त्यावेळेला आपल्याला आपल्या इमेजमध्ये लाईट इक्वली अवेलेबल आहे ते कळतं. प्लसच्या साईडला गेलं म्हणजे लाईट गरजेपेक्षा जास्त आहे, इमेज ब्राईट जास्त येणार आहे. लाईट जर मायनसच्या साईडला जात आहे म्हणजे गरजेपेक्षा लाईट आपल्या इमेजमध्ये कमी आहे. लाईट कमी असल्यामुळे ब्राईट नाही दिसणार, डार्क दिसेल. करेक्ट. हे कळतं एक्सपोजर मीटर. तर मग हे जे एक्सपोजर मीटर आहे ना, आपण याला रेफर करतो की हे जे एक्सपोजर मीटर आहे ते मला काय दाखवतं. ते मला दाखवते पहिलं आणि दुसरा जो तुझा फॅक्टर आहे त्याला प्रॉपर फायनलाइज केल्यानंतर एक्सपोजर मीटरला चेक करायचं. जर तुझं एक्सपोजर मीटर दाखवते तुला की अंडर एक्सपोज जात आहे, तर तू काय करणार, थर्ड फॅक्टरने त्याला ऍडजस्ट करायचा प्रयत्न करशील. प्लसने जाते तरी त्याला ऍडजस्ट करशील. जसं आता ते पोर्ट्रेचर मध्ये 2.3 घेतलं आणि घेतल्यानंतर माझ्या आयएसओ 100 आहे, दिवसाला इमेज क्लिक करतोय, सराउंडिंग मध्ये बहुत जास्त लाईट अवेलेबल आहे. तर आता मला शटर स्पीडच होईल ना माझ्याकडे, आणि एक्सपोजर मला +2 ला दाखवतो. तर मी काय करणार, शटर स्पीड वाढवणार. बरोबर, शटर स्पीड वाढवून कुठपर्यंत घेऊन जाणार, 0 वर घेऊन गेलो म्हणजे आता माझ्या इमेज मध्ये जी लाईट येते ती प्रॉपर लाईट आहे जेवढी मला गरजेची आहे. आणि त्याच्यामध्ये मला
पूर्णपणे एक बॅलन्स इमेज भेटेल. सो बेसिकली गिव्ह प्रेफरन्स टू द रिमेनिंग फॅक्टर ऍज पर द एक्सपोजर मीटर रिडिंग. करेक्ट. पहिली स्टेप काय की यू विल अंडरस्टँड व्हॉट यू वॉन्ट टू कॅप्चर फर्स्ट. सेकंड थिंग व्हॉट इज द प्रायोरिटी फॉर दॅट पर्टिक्युलर इमेज. बरोबर. अपर्चर आहे का शटर स्पीड आहे इमेज ती आपण पाहिली. थर्ड थिंग काय प्रेफरन्स टू आयएसओ. प्रेफरन्स टू द आयएसओ. नाही आयएसओ ला पहिला प्रेफरन्स द्यायचा ना निखिल आपल्याला. नाही हे थर्ड पॉईंट होता म्हणून विचारलं मी. प्रेफरन्स टू फॅक्टर कॉन्ट्रीब्युटिंग प्रायोरिटी ऑफ एन इमेज. एक्झॅक्टली. पहिलं आपण काय घेतलं की टाईप ऑफ इमेज काय घ्यायची. सेकंड आपण हे केलं की त्यासाठी माझी प्रायोरिटी कुठली आहे, मला ब्लर पाहिजे किंवा मला बॅकग्राऊंड ब्लर जास्त पाहिजे. नंतर तू आता जेव्हा तिन्ही फॅक्टर्स पैकी कॉन्ट्रीब्युट करायचं ना तिन्ही फॅक्टर्स पैकी, तर त्यातला पहिला तू डिसाईड करणार आयएसओ कमी असेल. सेकंड थिंग तू डिसाईड करशील जे तुझ्या इमेजची प्रायोरिटी आहे त्याच्यानुसार ती जास्त पाहिजे किंवा कमी पाहिजे. आणि थर्ड थिंग तू काय डिसाईड करणार, की आता माझं जे एक्सपोजर मीटर दाखवते त्याच्यानुसार मला सेकंड फॅक्टर कसा यूज करायचा आहे. बरोबर. थोड्या वेळाने सूर्याला शूट करेल तर माझ्याकडे ते सोलर ग्लासेस आहेत जे मी आज आणले. माझ्या मोबाईलला लावणार, कॅमेरा ऑफिसमध्ये पडलेला आहे, मोबाईलला लावणार आणि ट्राय करणार की त्याला कॅप्चर करता येतं की नाही. 12:30 जेव्हा ते सूर्यग्रहण चालू होईल आय विल ट्राय टू शूट. नशिबाने भेटलं आपल्याला चांगलं तर काय हरकत नाही भेटलं तर जाऊ दे. सो हे कळलं तुला एक्सपोजर कसं आपण बॅलन्स करायचं. तिन्ही गोष्टी कशा आहेत, अपर्चर, शटर आणि आयएसओ. आयएसओला पहिला प्रेफरन्स दिला, मिनिमम ठेवायचा. शटर स्पीड आणि आयएसओ अपर्चर तुला जशी इमेज आहे ज्या प्रकारची तुला टाईप करायची फोटोग्राफीची त्याच्यामध्ये तुला काय जरुरीचं आहे प्रायोरिटी त्याच्यानुसार तू दोघांची सेटिंग्स जी आहे ती करशील. परफेक्ट. याला म्हणतात एक्सपोजर ट्रायंगल. ही अशा पद्धतीने बॅलन्स करायचं असतं.